हाय फ्रेंड्स, साधनाज रेसिपीमध्ये आज आपण कॅफे स्टाईल हॉट चॉकलेट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. खूप छान आणि मस्त कॅफे स्टाईल रेसिपी आहे. चला पाहूयात कसं बनवायचं. हॉट चॉकलेट बनवण्यासाठी आपल्याला 2 कप दूध गरम करून घ्यायचं आहे. दूध छान गरम झालं की त्यामध्ये 2 चमचे कोको पावडर टाकायचे. कोको पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला, मी इथे डेअरी मिल्क चॉकलेट घेतलेला आहे, तुम्ही इथे डार्क कंपाऊंड चॉकलेटचाही वापर करू शकता. 1/2 चमचावर आपल्याला हा चॉकलेट टाकून घ्यायचा आहे. बारीक क्रश करून किंवा तुकडे करून टाकायचे. त्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आहे. साखर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा फ्रेश क्रीम टाकून घ्यायची आहे. फ्रेश क्रीम टाकल्यामुळे आपलं हॉट चॉकलेट खूप छान होतं, थोडंसं रिच होतं, त्यामुळे आपल्याला फ्रेश क्रीम टाकायची आहे. फ्रेश क्रीम टाकल्यानंतर आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी आणून घ्यायची आहे. छान उकळी येईपर्यंत आपल्याला हे हॉट चॉकलेट व्यवस्थित शिजवून घ्यायचे. उकळी आली की ते थोडंसं रिच होत. हे आपण आता 2 ते 3 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊयात याला एक उकळी येईपर्यंत. हे आपलं हॉट चॉकलेट रेडी आहे, आपण सर्व करूयात. खूप साधी सोपी आणि छान कॅफे स्टाईल रेसिपी आहे. नक्की ट्राय करा, घरच्या घरी करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर साधनाज रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा.